आजी भारी हुळवस न माई गोग्गी दिरबांकुर पूरा कांदल पळे येती होई ग आज पाऊस नातील एक भारी लाईक दल पळे हावनी सुनमईन घड बितरी हे अन्वाळे वाघानंकुट आरती कुळती पूरा घेऊन येईलिंत को दिरबांकुर एक कशी हंगा असनवे म्हणो हाव दिरबांकुर काढू वचनी आमगेल दोग्गले वगोगी कांदल को अशी पुरा बगेचे सामान मेळमळरी चूडी ಬಂದಚಕ್ ಭಾರಿ ಖುಷಿ ಇರತ್ತ ಮಕ್ಕಂತ ಚೂಡಿ ಪೂಜ್ ಮಳರಿ एक ನಮ್ಮನೆ ಸಂಭ್ರಮ वहीगो हमको बालमेन शंकर चूड़ी पूज मला एक नमने संभ्रम बाकी पर पनी करतती करनात म्हणणे तद ना पूज करच पुरा दालमन शन्नवे चूड़ी पूज मात्र नवे अम्मीच करचे ते एक नमने खुशी ते कंकी वचनो बगे बगे फूल हाणो दिरबांकुरस तू दवरनो चंद करनो गांटी गालनो ते चूड़ी असपडे ते करचे एक नमने खुशी नवे होळे मा सगळे घर प्रसुतील तुका तू पडेल हंगसवे आज शनिवार नवे तू कुडकस नावे काळी संचे की आ होळे मा हो आज शनिवार नवे माखे चुडे खुशीन तो विसरून गेल गोपुता आणि थोडेच दिरबांकुर काणो बितरे थावा थैंची काणी सांगता आजी चुडी बग्गेच काणी सांगता दैत्वे आजी हाँ मैं तुमगल कहानी ऐकत नाही चूड़ी बंदिता कहानी ऐकत हावा हो आज अम्मे कसवे अम्मा तू एक पण थोडे मला कहानी ऐकला रे आणि प्रति शनिवार येऊन बसते पडे आईली हे पुरा बितर दवरनो हातपाय तोंड धुवनो मागीर हांव कहानी सांगचेक बसता होळे मा तू आणि अम्मा ते कसंत दिरबांकुर प्रकारता सिरिंत मो चूड़ी पूजिचक म्हणो ताजी बग्गेची एक कहाणी सांगतवे वर्षांतू 12 मास असती त्या प्रथम गुतच नवे चैत्र वैशाख हे प्रथम गुतच मो तंतु श्रावण मासंतू परब चढ प्रति दिवस वी परब मळरी चोकिना हंतु अमका आमची गेले जीएसपी बायलमेन शंक चूड़ी परब मळरी एक होड संभ्रम श्रावण मासंतू सूर्य सिंह राशीत प्रवेश करता तशी दावनो तक एक विशेष पूजे म्हणून सांगेता श्रावण महिन्याचे आयतार आणि शुक्रवार हे चूड़ी पूज करतती त्या दिवस बायलमेनशी वग्गी उठवनो तंगले नित्य कर्म म्हणजे दांत घसुचे नऊचे असेल पुरा हे पूर्ती कोण घेऊन चंदुकोन चूड़ी बंदितती चूड़ी बंदनो ते अंगणंतू तुळसी पूज म्हणजे तुळसी लग्दवरनो पूज कोरनो पूज कशमळा गोतच नवे पूज करताना हळद कुंकुम लावका फूल दवरका आणि मुख्य दान तुळसी उद्दा घालका हे पुरा तुमकने गोतच नवे तस दान हा वापस ते संगनी तुळसी लग पूज कोरनो कडेरी सूर्य कೈ एक चूड़ी अर्पण करचेस मळरी माडर घालतती माडरी उडैतत मळरी मक्कते समदिसना तका हाव माडर दवरतती म्हण सांगिले चूड़ी पूजन दत्तरी बितरेतना द्वार बाग्लाक मळरी मेन मैट असत पडे तक्क हळद कुंकुम लावनो पन्नविडेरी हे चूड़ी हेकडेक दवरनो पास तक आरती करचेस आरती कोरनो भितरियोनो दवा पूजनी करचे दवा पूजनी दत्तरी सुरवेर चूड़ी कुलदेवक म्हणून कांडवरचे ताजी नंतर घरांतू आमगेल पशी ಹೊಡ್ಡು कोणस्तात पळया मळरी मायदवो जावदवो शिकोणे असलेरी तंक दिवून पाय दरचे होई मिगेल अम्मस्नवे ती पोस्टरी तिगेल अम्मा कೈ चूड़ी पेटैता होई गो देवा दूर असिलेल घराक वच्चे दायननवे तंगेल खतीरी पोस्टर चूड़ी पेटोचे आशीर्वाद करती म्हणून हां ಹೊಳೆ ಮಾ ಹಾವು ಏಕ್ ಬಂತ ಅಮ್ಮಮ್ಮನ ಅಕ್ಕ ಕಸತೆ ನರ್ಲ ರೂಕಸ್ತ ಪಳೆ ತಕ್ಕ ಬಾಯಿಂಕ ಪುರ ಹಳದ್ ಕುಂಕುಮ್ ಲಾವ್ನು ಚೂಡಿದವರ್ಲೆಲ್ ಪಳೆಲೆಲ್ ಹಾವೆ ಹೊಯ್ದವಾ ಮಡ್ಡೆ ರೂಕಕನಿ ಬಾಯಿಂಕೈ ಹಳದ್ ಕುಂಕುಮ್ ಲಾವ್ನು ಚೂಡಿದವರ್ತತಿ ಅಮ್ಮಿ ಕಸ ಕೊರ್ಚಂಗ ಅಮ್ಖಂಗ್ ಲಗ್ಗಿ ಕೈ ಬಾಯಿನ ಮಡ್ಡೆ ರೂಕೊಯ್ನ ತಸ್ದಾವ್ ನಮ್ಮಿ ತಕ್ ದೊನ್ನಿಕ್ ಸೋಣ್ ಸೊಳ್ಳ ಹೊಳೆ ಮಾ अम्मी बाकी ती सुदेवा पूज करताना फूल दवरतात नवे त्याला चूडी ते कसकसंकी पल्ला निघालतात ना तुम्ही त्या कसले का होई गोगोंडी लायक प्रश्न निमगेल तुवा हक्के का सान काणी अस एक पंता हेरन्ना फूल आणि झाड पर ಒಟ್ಟು ದಾವನು ದವಲ వచ్చి ನಿಮ್ಗಿಲಿಂಕೆ अम्मी तुमका अलंकाराक पौचे नावे तुमगेले अलंकाराक अम्मी पौलिंची म्हणो खुशी बघचे ना आमक पुण्य मेलचे नावे म्हणो मस्त बेजारलिंके त्यातने देवन मेळके तुम्ही पुरा प्रति श्रावणांतो
चुडी रुपरी म्हळ्यार तुम्ही पुरा अंकरी वट्टदावनो मदेन दिरबांग करू आणि बगे बगे पूल दवरनो एक चुडी म्हणून घेवन आमका अर्पण करतशी दावो म्हणून आशीर्वाद केलके थंय दुकोनो आम्ही आमची गेल्ले प्रति आयतार आणि शुक्रार हे पूर्ती बगे बगे अंकरी म्हळ्यार अन्वाळे वाघान अंकुट कळ्ळेदाळ आरती कुळती गंटे मड्ड आणि कसने मक्का आणि विसर गेला देवा हे पूर्ती वट्ट कोरनु चूडी बंदुनु आम्ही देवाक अर्पण करते म्हणजे एक चूडी दवा नाही एक एकली इतितले 5 7 9 अशी तंगेले अनुकूल तशी चूडी बंदितती बंदुनु देवाक अर्पण करते म्हळ्यार दवा दवरतती त्याच्यानंतर मेट्टा दवरचे प्रसंगले नवे तशी हे अंक्री मळपळतो आता मस्त नाव सांगले पळय तक कसंदवो विशेष शक्ती अस की होई देवा हे झाडांतू म्हळ्यार हे अंक्रींत पुरा वखदा गुण असके आता हे पावसाळींतू थंडी दवचे ना खांकी हे पुरा मामूली नवे हे चूडी आम्ही काणू बांधून ಮತ್ತೆ माणगेत निमिती आमक तंतु दुखून शमन मेळता म्हणतती आणि कसं ते उष्ण पुरा उणी करता म्हण सांगतती हळे मा मिगेल अम्म कसं करतो गोतस्वे मिगेल अन्न काही चूडी दित्ता हो अन्नू तू सांगितलं ऐकदल रे मग हे सांगचक विसरून गेलेले आम्ही चूडी पूजन येतात नवे अंतुले एक चूडी पन्नावीरे दवरनु बमनाक देऊ का बमनात येऊन तंगेल पाय दरका पाय दोन मग त्या चूडी आम्ही वापस घेऊन मान घेऊ का अशी करची निमिती आमगेले मांगल्य भाग्य गट्टी राहून असता म्हणचक नंबिके मिगेल अम्मा कसं करते ग तसं पाय दरका री दुड्डी देऊ का म्हण सांगता मिगेल अम्मानी कसं नाही प्रति पंत चूडी घेऊन आयल कुडले अन्नन म्हणजे आता मका कत्री पडले म्हणून कसं तुम्ही अशी सांगून हसता ती वै बमण्यानं बैले दूध देऊ का म्हळ्यारी तंगेल इष्टते एक पंत दिवी येते ना प्रति पंत दिवी येते ते तंगेल खुशी दಲ್ಲರಿ ते ದುಡ್ಡು घरांतू बैलमेन्शी ಜೋಪಾನರ್ ಕಾಂಡ ಬರ್ತತಿ कसने कष्ट कालक ते उपयोगिसतती हज्जी कतीरी आमगेल मलगडेना हे एक कसा म्हणेत पद्धती केला म्हण सांगेत माई तुमगेल काणी ऐकता ऐकता आमक दोघांकय दावकदल चितली चूडी बंदून दलपळ येती अरे मा तू सांगचे पुरा ऐकताना मका चूडी पूजू का म्हण भारी आशी देतेस त्याला कसा करचे मक्कानी के हरडीक काय निमो मक्केत हरडीक देतकी हाव केत चूडी पूजूच की मका आशी देतेस त्याला चूडी पूजूच नाही ते नमनवार प्रसाद करतात नवे त्या खोचक मग भारी आशी देता वई मका तशींची हे प्रसाद म्हणारी भारी इष्ट स्कूलादून येतानाची आलोचन करता येऊचे आज कसन प्रसाद पुरो म्हण आणि तुम्ही परत चूडी बांधून दल दिसता नवे आमगे ते पाप सुरेखन चूडी बंदिले आम्ही सकाळ बंदूत ना संजेच बांधून दवरचे बंधून ऊतानी मान दवरचे आज पाप सुरेखन पूरे चूडी बंदिले हा हम चलडुवेला गुलैत बसली आणि कसं म्हळरी हे चूडी ಬಗ್ಗೆ मक्क कितलं ಗೊತ್ತಸ್ पळयती विषय कितलं हा सांगला पूरे जनक पुरा विषय ಗೊತ್ತस कमून कसने नानवे विषय एक एक लगी एक एक नमनेच असता आणि हे चूडी पूजे एक एक प्रदेशदकून भिन्नते असता एक एक नमने पूजितात मग ಗೊತ್ತಸಿಲ್ तितलं हा भांग सांगला आणि उलैताना केला विषय सोणूचे नष्ट पुरो त्या कसदत म्हणारी उलैता केला विषय विसरून होता केला हुಡುಗ सेताना आम्ही उल्लच दावण असता अशी दावनो कंचे माहिती दावो अथवा कसने विषय दावो बाकी वर नष्ट पुरो तुम्ही दय करनो त्या कसने मना ಹೊಚ್ಚನಜ್ಜ आणि तुमका कसकसा माहिती ಗೊತ್ತಸ್ की दय कोण कमेंट्स ಅಂತ ತಿಳಿಸಿ येते आणि मुखाच व्हिडिओ अंतो त्याच ಬಗ್ಗೆ सांगचक आम्ही प्रयत्न करताती आणि हाव कसने उलेलंतो चढून डाऊन असल्यारी अथवा माहिती कसने चूकी असल्यारी वापस निमगी तसं दय करनो माफी कोंडी येते तशींची आमगेल व्हिडिओ तुमका कशी दिसले म्हणून दय कोण कमेंट्स ಅಂತ ತಿಳಿಸಿ येती मक्का तेक मना दिसतस कसं म्हणाले कमेंट्स आवडतो प्रसाद पेटत तशसिल्लरी किच्च लाईक असिल नवे म्हणून असं होड ना तुम्ही चंचंद तशीची प्रसाद नमुनेची रुची असेल कमेंट्स पेटे येते त्या मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसरू नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतात धन्यवाद.